ही तुझी बॅग आहे का? इज दिस युअर बॅग? इज दिस युअर बॅग? चल जाणून घेऊया तो वर्गात काय करत आहे. लेट्स फाइंड आउट व्हॉट ही इज डुईंग इन द क्लास. लेट्स फाइंड आउट व्हॉट ही इज डुईंग इन द क्लास. तू कधीही बदलणार नाहीस. यू विल नेव्हर चेंज. यू विल नेव्हर चेंज. मला रागवू नकोस. डोंट मेक मी अँग्री. डोंट मेक मी अँग्री. खूप हुशार होण्याचा प्रयत्न करू नकोस. डोंट ट्राय टू बी टू स्मार्ट. डोंट ट्राय टू बी टू स्मार्ट. मोबाईलवर वेळ घालवणे थांबव आणि थोडासा अभ्यास कर. स्टॉप वेस्टिंग टाइम ऑन युअर मोबाईल अँड डू सम स्टडिंग. स्टॉप वेस्टिंग टाइम ऑन युअर मोबाईल अँड डू सम स्टडिंग. मी माझ्या परीक्षेत टॉप केला आहे. आय हॅव टॉप्ड इन माय एक्झाम पेपर. आय हॅव टॉप्ड इन माय एक्झाम पेपर. पहाटे बाहेर खूप थंडी होती. इट वॉज व्हेरी कोल्ड आउटसाईड इन द अर्ली मॉर्निंग. इट वॉज व्हेरी कोल्ड आउटसाईड इन द अर्ली मॉर्निंग.